नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, I am Anant Ponde. Welcome to Dr. Panjabrao Deshmukh Academy. Today we are going to learn Subject Mathematics Standard 7, Chapter number 3, HCF and LCM, Practice Set 14. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण प्रॅक्टिस सेट 13 ऑलरेडी स्टडी केलेला आहे. त्याची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला HCF आणि LCM दोन्ही सुद्धा फाइंड करायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी वन बाय वन आपण याचा HCF आणि त्यानंतर LCM फाइंड आउट करू. त्यापूर्वी बघा, HCF म्हणजे काय, हायेस्ट कॉमन फॅक्टर, किंवा त्याला HCF ला आपण काय म्हणतो, GCD पण म्हणतो, म्हणजे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर. आणि LCM चा मिनिंग होतो मित्रांनो, लीस्ट कॉमन मल्टिपल. बघा, HCF किंवा GCD फाइंड आउट करण्यासाठी आपण प्रोडक्ट ऑफ ऑल कॉमन फॅक्टर्स फाइंड आउट करत असतो, आणि LCM फाइंड आउट करण्यासाठी प्रोडक्ट ऑफ ऑल कॉमन अँड नॉन कॉमन फॅक्टरचा प्रोडक्ट म्हणजेच काय असतो, LCM असतो. चला तर मित्रांनो, आपण प्रॅक्टिस सेट 14 सॉल्व्ह करूया. बघा, प्रॅक्टिस सेट 14 यामधील सेकंड क्वेश्चन बघा, फाइंड HCF अँड LCM. विद्यार्थी मित्रांनो, यामधील फर्स्ट क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू. 14 अँड 28. आपल्याला 14 आणि 28 चा काय करायचं आहे, LCM काढायचा आहे ऍज वेल एज HCF काढायचा आहे. या ठिकाणी आपण कॉमन डिव्हिजन मेथडचा यूज करू. मित्रांनो बघा, आपण व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केलेली आहे. बघा, 14 2 जा 28, म्हणजे या ठिकाणी आपल्याला लक्षात येते की 14 काय HCF आहे आणि 28 हा LCM आहे. आपण काढून बघू. तर बघा, जेव्हा मल्टिपल मध्ये नंबर राहतो, वन नंबर मल्टिपल ऑफ द अदर्स, त्यामुळे जो छोटा नंबर असतो तो HCF असतो आणि बिगर नंबर असतो तो LCM असतो. तर या ठिकाणी आपण काढून बघू 14 आणि 28. तर बघा, दोन्ही नंबर 2 ने डिव्हिजिबल आहे, म्हणजे 7 2 जा 14 आणि 14 2 जा 28. पुन्हा आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करू. बघा, 7 आणि 14 यामध्ये 7 कॉमन मिळेल आपल्याला. 7 1 जा 7 आणि 7 2 जा 14. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण LCM पहिल्यांदा घेऊ आणि HCF घेऊ. तर पहिल्यांदा HCF घेऊ. HCF म्हणजे कॉमन फॅक्टर्स. बघा, 2 × 7 आणि 2 आणि 7 चं मल्टिप्लिकेशन करू, या ठिकाणी मिळेल 14. आणि आता काढू आपण LCM. LCM म्हणजे काय होते, तर प्रोडक्ट ऑफ कॉमन आणि नॉन कॉमन, म्हणजे 2 × 7 ही कॉमन फॅक्टर आहे आणि नॉन कॉमन फॅक्टर मिळाला आपल्याला 2. तर बघा, या ठिकाणी यांचं मल्टिप्लिकेशन 28, म्हणजे HCF मिळाला आपल्याला 14 आणि LCM मिळाला 28. यानंतर बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन. विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 14 मध्ये सेकंड क्वेश्चन. या ठिकाणी आपल्याला फाइंड HCF आणि LCM काढायचं. यामध्ये सेकंड क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू. मतलब सब सेकंड क्वेश्चन 32 आणि 16 चा LCM आणि HCF आपण फाइंड आउट करू. विद्यार्थी मित्रांनो, बघा, 32 आणि 16 कॉमन डिव्हिजन मेथड घेऊ आपण. या ठिकाणी बघा, 16 2 जा 32, म्हणजे या ठिकाणी LCM हा आहे 32, म्हणजे बिगर नंबर, कारण 16 च्या मल्टिपल मध्ये 32 आहे आणि 16 ने 32 ला डिव्हिजिबल आहे. तरी आपण या ठिकाणी कॉमन डिव्हिजन मेथड यूज करू. बघा, 2 ने डिवाइड केलं तर या ठिकाणी 32 च्या हाफ होतील 16 आणि 16 च्या हाफ होतील 8. पुन्हा आपण काय करू, 2 ने डिवाइड करू. 16 च्या हाफ म्हणजे 2 ने डिवाइड केलं तर 8 2 जा 16 आणि 4 2 जा 8. मित्रांनो, पुन्हा आपण 2 ने डिवाइड करू. तर बघा, 4 2 जा 8 आणि 2 2 जा 4. पुन्हा यामधून 2 कॉमन निघतो, तर 2 2 जा 4 आणि 2 1 जा 2. तर बघा, या आपण इथपर्यंत आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. या ठिकाणी आपल्याला HCF म्हणजे काय, HCF म्हणजे कॉमन फॅक्टर्स. या ठिकाणी घेता येईल आपल्याला ऑल कॉमन फॅक्टर्स. हे जे सर्व कॉमन आहेत हे काय HCF आहे. तर बघा, या ठिकाणी आपण लिहू HCF इज इक्वल टू 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 2, म्हणजे यांचं जे मल्टिप्लिकेशन केलं होतं या ठिकाणी ते 16. आणि LCM जर आपल्याला काढायचं असेल तर बघा, इथं घ्यायचेच आहे आपल्याला आणि याच्यासोबत हा 2 पण मल्टिप्लाय करायचा, म्हणजे कॉमन फॅक्टर इंटू नॉन कॉमन, म्हणजे या ठिकाणी 2 × 2 × 2 × 2, म्हणजे 2 चं मल्टिप्लिकेशन 4 टाइम आणि हा एक 2, म्हणजे या ठिकाणी 2 चं मल्टिप्लिकेशन 5 टाइम्स. यांचं मल्टिप्लिकेशन मिळेल आपल्याला 32. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी HCF मिळाला आपल्याला 16 आणि LCM मिळाला 32. या ठिकाणी एक बघा, 16 2 जा 32, म्हणजे या ठिकाणी 16 हा HCF म्हणजे हायेस्ट कॉमन डिवायझर फॅक्टर्स म्हणू आपण, किंवा GCD आहे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर, आणि LCM म्हणजे लीस्ट कॉमन मल्टिपल आहे 32.
त्यानंतर बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन. विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेट 14 यामधील सेकंड क्वेश्चन फाइंड द HCF आणि LCM. यामधील थर्ड क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू. 17, 102 आणि 170 चा HCF आणि LCM आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. बघा 17 चे फॅक्टर आपण पडू. तर बघा 17 हा प्राइम नंबर आहे, 17 1 जा 17 म्हणजे 1 मिळेल. या ठिकाणी 17 चे फॅक्टर आपल्याला लिहिता येईल 17 into 1. म्हणजे या ठिकाणी 17 चे फॅक्टर 1 into 17 म्हणू आपण. त्यानंतर 102 चे फॅक्टर आपल्याला पडायचे. तर बघा 102 चे फॅक्टर आपण 2 ने डिव्हिजिबल आहे. 2 ने जर डिवाइड केलं तर किती मिळेल? 51 2 जा 102. बरोबर आहे. त्यानंतर पुन्हा आपण 3 ने डिवाइड करू, कारण सेकंड प्राइम फॅक्टर आहे 3. तर 3 ने बघा या ठिकाणी मिळेल आपल्याला 17 3 जा 51 आणि या ठिकाणी घेऊ आपण 17 1 जा 17. तर बघा या ठिकाणी 102 चे फॅक्टर आपल्याला मिळतात. 102 इज इक्वल टू 2 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 17. आता घेऊ आपण 170. ही सुद्धा 2 ने डिव्हिजिबल आहे, कारण 0 हा नंबर युनिट प्लेसला आहे. म्हणजे या ठिकाणी 85 हाफ होतील, 85 होतील. म्हणजे 2 ने डिवाइड केलं 170 ला 85 मिळतील. नंतर आपण 5 युनिट प्लेस 5 आहे म्हणून 5 ने डिवाइड करू. 5 डिवाइडेड बाय 85 इज इक्वल टू आपल्याला मिळेल 17. डिव्हिजन करून बघायचं आणि या ठिकाणी 17 1 जा 17. बघा 170 चे फॅक्टर आपल्याला कसे पडतील? 170 मीन्स 2 मल्टिप्लाइड बाय 5 मल्टिप्लाइड बाय 17. मित्रांनो या ठिकाणी डिव्हिजन करून बघायचं. तर बघा आता या ठिकाणी आपल्याला 17 चे फॅक्टर मिळाले आहे 1 into 17. 102 चे मिळाले फॅक्टर 2 into 3 into 70 आणि 170 चे फॅक्टर मिळाले 17. 2 into 5 into 17. बघा या ठिकाणी कॉमन फॅक्टर आहे हा 17 कॉमन आहे आपल्याला सर्वमध्ये दिसत आहे. पण 17 ला काय केलं आपण? सर्कल करून घेतलंय. या ठिकाणी आपल्याला HCF जो मिळेल, HCF मिळेल आपल्याला 17 1 7 17. आता आपण LCM फाइंड आउट करू. LCM फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? LCM फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? या ठिकाणी कॉमन फॅक्टर मल्टिप्लाइड बाय नॉन कॉमन फॅक्टर. म्हणजे 17 हा कॉमन फॅक्टर आहे. आता आपण नॉन कॉमन फॅक्टर बघू. तर बघा या ठिकाणी 17 मध्ये 1 आहे. नंतर बघा 102 मध्ये 2 आणि 3. यामध्ये पण कॉमन फॅक्टर आहे का पहिल्यांदा बघून घेऊ आपण. 2 हा कॉमन फॅक्टर आहे दोघांमध्ये. याला सर्कल करू. 2 पैकी एकच आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे मल्टिप्लाइड बाय 2 नंतर 3 आणि 5 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय 5. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 17 2 जा 34 मल्टिप्लाइड बाय 5 3 जा 15. म्हणजे 34 into 15 मल्टिप्लिकेशन करा. या ठिकाणी बघा 15 4 जा 60 म्हणजे 0 6 राहिले यामध्ये कॅरी. नंतर 15 3 जा या ठिकाणी 48 प्लस 3 म्हणजे 51 म्हणजे 510 आपला आन्सर मिळाला. तर आपल्याला LCM मिळाला 510 आणि HCF मिळाला 17. विद्यार्थी मित्रांनो याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एक्झाम्पल व्यवस्थित राईट डाऊन करून घ्या. त्यानंतर बघू आपण नेक्स्ट एक्झाम्पल. बघा प्रॅक्टिस सेट 14 यामधील सेकंड क्वेश्चन फाइंड HCF आणि LCM यामधील क्वेश्चन नंबर 4 बघा. 23 आणि 69 यांचा आपल्याला LCM काढायचा आहे आणि HCF पण काढायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी कॉमन डिव्हिजन मेथड आपण यूज करू. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या. तर 23 हा आणि 69 दोन्ही नंबर काय 23 च्या मल्टिपल जर काढलं 69 येतो आणि 69 चा डिवायझर आहे 23. तर बघा या ठिकाणी 29 प्राइम नंबर आहे. तर बघा फर्स्ट जो मिळेल आपल्याला कॉमन फॅक्टर 23 1 जा 23 आणि 23 3 जा आपण 3 ने जर डिवाइड केलं तर या ठिकाणी मिळेल आपल्याला 69. म्हणजे या ठिकाणी 23 चे जे फॅक्टर पडतील 23 चे फॅक्टर पडतील 1 into 23 आणि 69 चे फॅक्टर जे पडत आहे ते मिळतात 23 मल्टिप्लाइड बाय 3. म्हणजे या ठिकाणी HCF जो मिळतो HCF आहे 23 आणि LCM जर आपल्याला फाइंड आउट करायचं LCM कसं काढता येईल? तर बघा कॉमन फॅक्टर इंटू नॉन कॉमन फॅक्टर. म्हणजे LCM इज इक्वल टू कॉमन फॅक्टर आहे 23 आणि यातला 1 आपण राईट डाऊन करत नाही. नंतर आहे या ठिकाणी राहिलेलं आहे 3. 23 into 3 is equal to 69. तर बघा मित्रांनो या ठिकाणी 69 is a multiply of 23. 23 चा मल्टिप्लाय काय आहे 63 आहे 69 आहे. म्हणजे या ठिकाणी म्हणता येईल
69 चे फॅक्टर आपण काढले आहे 23 मल्टिप्लाइड बाय 3. तर बघा या ठिकाणी एलसीएम मिळाला आपल्याला 69 आणि एलसीएम मिळालं 23. यानंतर बघू आपण नेक्स्ट एक्झाम्पल. प्रॅक्टिस सेट 14 यामधील क्वेश्चन नंबर 2 फाइंड HCF and LCM. यामधील क्वेश्चन नंबर 5 21, 49 आणि 84 याचे फॅक्टर आपण पहिल्यांदा फाइंड आउट करू. या ठिकाणी 21 चे फॅक्टर पहिल्यांदा फाइंड आउट करण्यासाठी आपण 3 ने डिवाइड करू. 3 7 जा 21. नंतर बघा मित्रांनो या ठिकाणी 7 1 जा 7 म्हणजे 21 चे फॅक्टर मिळाले आपल्याला 3 into 7. नंतर बघा मित्रांनो या ठिकाणी 49 चे फॅक्टर आपण फाइंड आउट करू. बघा 7 च्या टेबल मध्ये ते 7 7 जा 49 म्हणजे या ठिकाणी 7 1 जा 7 म्हणजे 49 चे फॅक्टर पडले आपल्याला 49 इज इक्वल टू 7 मल्टिप्लाइड बाय 7. या ठिकाणी मल्टिप्लाइड बाय 1 आपण घेऊ फॅक्टर मध्ये. नंतर बघा या ठिकाणी 84 चे फॅक्टर आपल्याला पाहण्यासाठी आपल्याला काय करता येईल. तर बघा या ठिकाणी 2 ने डिव्हिजिबल आहे म्हणजे काय या ठिकाणी 2 ने जर 8 ला डिवाइड केलं तर 4 मिळेल आणि 4 ला डिवाइड केलं 2 ने 2 मिळेल. 42 into 2 म्हणजे 84. पुन्हा आपण 42 ला 2 ने डिवाइड करू म्हणजे या ठिकाणी मिळेल आपल्याला 21. 21 चे फॅक्टर आपल्याला माहित आहे 3 डिवाइडेड बाय 3 ने जर 21 ला डिवाइड केलं 7 मिळेल. 7 3 जा 21 आणि 7 प्राईम नंबर आहे 7 1 जा 7 म्हणजे या ठिकाणी 84 चे फॅक्टर आपल्याला मिळालेले आहेत 2 into 2 2 times 2 मल्टिप्लाइड बाय 3 into 7. मित्रांनो या ठिकाणी मल्टिप्लाय 1 पण आपण घेऊ शकतो. घेतलं तरी चालेल नाही घेतलं तरी चालेल. या ठिकाणी कॉमन फॅक्टर मध्ये बघा या ठिकाणी 7 आहे येथे पण 7 आहे आणि या ठिकाणी पण 7 आहे. बघा 3 या दोनच ठिकाणी आहे म्हणजे आपल्याला हा घेऊन चालणार नाही. या ठिकाणी आपल्याला HCF मिळेल हायेस्ट कॉमन फॅक्टर HCF हा मिळेल आपल्याला 7. आता या ठिकाणी आणखीन बघा 3 या ठिकाणी आहे आणि या दोघांमध्ये 3 आहे बरोबर आहे. तर या दोन पैकी आपल्याला एकच 3 घ्यायचं आहे. तर आता आपण एलसीएम फाइंड आउट करू. एलसीएम घेताना आपल्याला काय करावं लागेल कॉमन फॅक्टर इंटू नॉन कॉमन फॅक्टर. समजा 7 कॉमन आहे नंतर यामधला 3 एक घेतलेला आहे आपण बरोबर आहे. या ठिकाणी घेऊ आपण 3. नंतर बघा म्हणजे 3 ला आपण काट करू. बघा हा 3 घेतलेला आहे. 7 पण काट करून घेऊ आपण. या ठिकाणी 7 पण घेतलेला आहे. नंतर बघा मित्रांनो या ठिकाणी हा 7 घेऊ आपण मल्टिप्लाइड बाय 7. पुन्हा 7 आहे म्हणून 7 घेतलं आणि या ठिकाणी रिमेनिंग राहिले 2 into 2 म्हणजे 2 times 2. तर बघा याला सॉल्व्ह करू आपण. 7 3 जा 21 मल्टिप्लाइड बाय 7 into 4 म्हणजे 40 आपल्या 28. तर 21 into 48 मल्टिप्लिकेशन करा किती होईल मित्रांनो. या ठिकाणी मल्टिप्लिकेशन करा तर बघा या ठिकाणी मिळेल आपल्याला 588 म्हणजे हे मल्टिप्लिकेशन मिळेल आपल्याला 588. मल्टिप्लिकेशन करून बघायचं 28 1 जा 28 8 मिळेल 2 कॉमन आहे 28 2 जा 56 प्लस 2 58. तर बघा या ठिकाणी आपण एलसीएम आणि HCF दोन्ही फाइंड आउट केले. मित्रांनो प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या. एक्झाम्पल राईट डाऊन करून घ्या आणि या ठिकाणी तुम्ही कॉमेंट बॉक्स मध्ये कॉमेंट्स करून मला जरूर सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आपण चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मित्रांनो यानंतर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.